नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका न्यू व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ फुल नवीन कॉन्सेप्टमध्ये ट्रेंडिंग इंस्टाग्राम व्हिडिओ स्टेटस आपण कसा बनवायचं हे बघणार आहोत। आणि मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यासाठी मला इंस्टाग्रामवरती या भाऊनी मेसेज केला होता की अशा प्रकारचे व्हिडिओ कसे बनवायचे। तर यांच्यामुळे आज आपण हा व्हिडिओ ट्युटोरियल घेऊन आलेलो आहोत। तर मित्रांनो, तुमच्याकडे देखील अशाच प्रकारचे न्यू कॉन्सेप्ट आणि ट्रेंडिंग व्हिडिओ असतील आणि त्याचा जर तुम्हाला ट्युटोरियल हवा असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता। तिथे जर मला तुमचा व्हिडिओ आवडला तर आपण त्यावर ट्युटोरियल नक्की बनवू। इंस्टाग्राम आयडीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। आणि त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला शेक इफेक्ट दिलेले आहेत आणि त्याचबरोबर या व्हिडिओचं सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमधली जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरून डाउनलोड करायचं आहे। वेबसाईटवर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड बघायला भेटणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही या व्हिडिओला एक लाईक नक्की करा। वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करण्यासाठी जर तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम आला तर तुम्ही डिस्क्रिप्शनमधला हाऊ टू डाउनलोड मटेरियल हा व्हिडिओ नक्की बघा। यानंतर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम जाणार नाही। त्याचबरोबर जर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केलं तर टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला आपल्या या व्हिडिओचं सर्व मटेरियल एकदम सोप्या पद्धतीने डाउनलोड करायचं। आणि त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये मी जे काही मोड ॲप दिलेलं आहे तर ते मोड ॲप मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर अपलोड करणार आहे। त्याच्यामुळे तुम्ही या व्हिडिओचे जे मोड ॲप आहेत, म्हणजे दोनच ॲप आहेत, एक alight मोशन, एक नोट व्हिडिओ एडिटर, ह्या दोन्ही ॲपचे मोड व्हर्जन तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर बघायला भेटतील। तर चला मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ सुरू करूयात। ऐसे में बड़ा सख्त लौटा लेकिन यार यहाँ में पिघल तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरून alight मोशनचं लेटेस्ट मोड ॲप डाउनलोड करायचं आहे। हे मोड ॲप डाउनलोड केल्यावर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरूनच alight मोशन शेक इफेक्ट प्रीसेट आणि सॉन्ग प्रीसेट दोन प्रीसेट alight मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। या दोन्ही प्रीसेट इम्पोर्ट झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपली जी सॉन्गची प्रीसेट आहे तर सिम्पली तुम्हाला ही सॉन्गची प्रीसेट ओपन करायची आहे। आणि यामध्ये बघू शकता मी तुम्हाला ऑलरेडी सॉन्गच्या सर्व बीट मार्क केलेले आहेत की जेणेकरून हा व्हिडिओ बनवताना तुम्हाला जास्त प्रॉब्लेम जाणार नाहीत। आणि याचबरोबर यानंतर तुम्हाला आपली शेक इफेक्ट प्रीसेट ओपन करायचं आहे। यामध्ये ज्या शेवटच्या 3 लेयर आहेत त्या 3 लेयर तुम्हाला सिलेक्ट करून कॉपी करायच्यात। या तिन्ही इमोजीच्या लेयर कॉपी केल्यानंतर आपल्या सॉन्गमध्ये येऊन पेस्ट करायच्यात। तर बघू शकता काय अशा प्रकारचं हे जे ॲनिमेशन आहे तर त्या सर्व ॲनिमेशनच्या लेयर एकदम सोप्या पद्धतीने आपल्या सॉन्ग प्रीसेटमध्ये ॲड झालेले आहेत। तर इथे सिम्पली तुम्हाला याच्या 3 लेयर दिसत आहे तर त्या लेयर जिथे संपतात तिथे एक बीटमार्क ॲड करायचे आहे काय अशा प्रकारे। तर बीटमार्क ॲड केल्यानंतर या सर्व लेयर तुम्हाला परत एकदा इथे पेस्ट करायचं ज्या तुम्ही अगोदर कॉपी केल्या होत्या। तर बघू शकता इथे परत एकदा आपण त्याच लेयर पेस्ट केलेल्या आहेत। तर मित्रांनो, या लेयर तुम्हाला जे बीटमार्क आहे या बीटमार्कपर्यंतच अशा टाईमच्या बटनवर क्लिक करून एक्सपॅन्ड करायचे आहेत, म्हणजे कमी करायचे आहेत काय अशा प्रकारे। आणि यानंतर ज्या सेकंड लेयर आहेत तर त्या सेकंड लेयरवर तुम्हाला इमोजी बदलायचे आहेत, म्हणजे इमोजी दुसऱ्या ॲड करायचे आहेत। त्यासाठी एडिट टेक्स्ट या बटनावरती क्लिक करून इथे तुम्हाला हा दुसरा इमोजी लावायचा आहे। बघू शकता काय अशा प्रकारचा हा इमोजी आहे, हा इमोजी ॲड करायचा आहे। आणि मित्रांनो, त्याचबरोबर हा जो इमोजीचा हा एक वेगळा फॉन्ट आहे, तुमच्या मोबाईलमध्ये जर अशा प्रकारचा फॉन्ट येत नसेल तुम्हाला व्ह्यू मोर फॉन्टवर क्लिक करायचं आहे। आणि आपल्या डिस्क्रिप्शनमधून एक डाउनलोड करण्यासाठी मी तुम्हाला फॉन्ट दिलेला आहे मटेरियलच्या लिंकमध्ये, तिथून तुम्हाला हा फॉन्ट डाउनलोड करून अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे। सिलेक्ट केल्यावर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे। जसा फॉन्ट ॲड झाला की तुम्हाला सर्च करायचं आहे iOS, म्हणजे हा आयफोनचा फॉन्ट आहे, इमोजीचा फॉन्ट। तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने हा फॉन्ट ॲड करू शकता। तर मित्रांनो बघू शकता। आणि यानंतर ज्या हाताच्या PNG आहेत तर म्हणजे इमोजी आहेत तर त्या देखील तुम्हाला बदलायचे आहेत। त्याच्या जागी तुम्हाला या बोटाच्या PNG ते ॲड करायचे आहेत। तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता अशा प्रकारचे 2 PNG तुम्हाला इथे ॲड करायचे आहेत। यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि गॅलरीमधून मी तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी या सर्व फोटो दिलेले आहेत। तर सिम्पली तुम्हाला हा फोटो ॲड करायचा आहे। ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला गॅलरीमध्ये सर्च करायचं आहे टाईल्सची स्टँडर्ड सेटिंग अप्लाय करून तुम्हाला ऑफसेट या बटनावरती क्लिक करायचं आहे। स्टार्टिंगला एक ॲनिमेशन की द्यायचं आहे, परत एकदा शेवटला जायचं आहे, एक ॲनिमेशन की देऊन काही अशा प्रकारे तुम्हाला ऑफसेट या साईडला रोल करायचं आहे। जवळजवळ तुम्ही 4000 सेकंदपर्यंत हा ऑफसेट रोल करायचा आहे। टाईमच्या बटनावर क्लिक करून ही लेयर तुम्हाला पहिल्या बीटमार्कपर्यंत एक्सपॅन्ड करून घ्यायची आहे। तर बघू शकता आपलं ॲनिमेशन सक्सेसफुली झालेलं आहे।
यानंतर तुम्हाला मूव अँड ट्रान्सफरवरती क्लिक करून स्टार्टिंगला एक ॲनिमेशन की द्यायचं आहे आणि शेवटला एक ॲनिमेशन की द्यायचं आहे आणि काय अशा प्रकारे तुम्हाला ही लेअर फ्लिप लेअर म्हणजे टाईल्सच्या अपोजिट फिरवायचे आहे. म्हणजे टाईल्समध्ये जर तुम्ही ऑफसेट लेफ्ट साईडला फिरवला असेल तर तुम्हाला इथे तो ऑफसेट राईट साईडला फिरवायचा आहे. तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती आणि बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारचं ॲनिमेशन आपल्या व्हिडिओमध्ये होत आहे. तर मित्रांनो यानंतर तुम्हाला इथे आणखीन एक फोटो ॲड करायचा आहे. तर हा फोटो ॲड केल्यावर तुम्हाला या फोटोला देखील पहिल्या बिटमार्कपर्यंत एक्सपॅन्ड करायचं आहे. पण त्याआधी तुम्हाला मित्रांनो या फोटोमध्ये एक इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला इफेक्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. स्टोअरमध्ये जाऊन सर्च करायचं आहे ग्लोची स्टँडर्ड सेटिंग अप्लाय करायची आहे आणि याचे ग्लो तुम्हाला थोडंसं वाढवायचं म्हणजे रेडियस देखील थोडं वाढवायचं आहे. हार्डनेस थोडीशी कमी करायची, रेडियस वाढवायची, अल्फा वाढवायचं. यानंतर तुम्हाला बघू शकता काय अशा प्रकारचा ग्लो इफेक्ट येऊन जाईल आपल्या फोटोमध्ये. यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इथे एक ब्लॉक ॲड करायचा आहे. तर मित्रांनो या ब्लॉकला तुम्हाला ब्लॅक कलर द्यायचा आहे आणि हा ब्लॉक तुम्हाला सिम्पली फुल स्क्रीन करायचा आहे आपला जो व्हिडिओचा कॅनवा आहे त्याच्या. तर बघू शकता काय अशा प्रकारे हा ब्लॉक तुम्हाला फुल स्क्रीन करायचा आहे. यानंतर याची ऑपोसिटी तुम्हाला अर्ध्यापेक्षा जास्त ठेवायची आहे. बघू शकता काय अशा प्रकारे आणि हा ब्लॉक ड्रॅग करून आपल्या पहिल्या फोटोच्या खाली न्यायचा आहे आणि काय पहिल्या बिटमार्कपर्यंत एक्सपॅन्ड करायचे आहे की जेणेकरून बघू शकता काय अशा प्रकारचा इफेक्ट आपल्या व्हिडिओमध्ये येतो. तर यानंतर मित्रांनो बघू शकता सिम्पली अशा प्रकारचे आपले फोटो ॲनिमेट होत आहे. तर सिम्पली तुम्हाला आपल्या फोटोला एक शेक इफेक्ट अप्लाय करण्यासाठी आपली शेक इफेक्ट प्रीसेट ओपन करायचे आहे आणि यामध्ये मी तुम्हाला एक शेक इफेक्ट दिलेला आहे. तर तो शेक इफेक्ट तुम्हाला पूर्ण कॉपी करायचा आहे. हा शेक इफेक्ट कॉपी केल्यावर आपल्या प्रीसेटमध्ये जाऊन तो जो फोटो होता त्या फोटोला तुम्हाला हा शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. काय अशा प्रकारे बघू शकता तुम्ही स्क्रीनवरती काय अशा प्रकारे आपल्या फोटोमध्ये शेक इफेक्ट सक्सेसफुली अप्लाय झाले आहे आणि बघू शकता की ते खास प्रकारचं ॲनिमेशन आहे आणि हा इफेक्ट खूपच ट्रेंडिंग आहे. तुम्ही जर इंस्टाग्रामवरती बघितलं असेल तर. आणि यानंतर मित्रांनो तुम्हाला हा ग्लो इफेक्ट ड्रॅग करून खाली न्यायचा आहे. जर तुमचा ग्लो इफेक्ट ॲड होत नसेल तर बघू शकता आता आपला ग्लो इफेक्ट देखील ॲड होत आहे आणि किती खास प्रकारचं ॲनिमेशन आपल्या व्हिडिओमध्ये क्रिएट झालेलं आहे. यानंतर सिम्पली तुम्हाला या सर्व लेअर कॉपी करण्याच्या आधी मी एक PNG दिलेली आहे तर ती PNG तुम्हाला ॲड करायची आहे काय अशा प्रकारे. यानंतर सिम्पली तुम्हाला या ज्या 3 लेअर आपण बनवलेले आहेत तर त्या तिन्ही लेअर तुम्हाला सिलेक्ट ऑल करून 3 लेअर कॉपी करायचे. तर बघू शकता ड्रॅग तुम्हाला लॉंग प्रेस करायचा आहे आणि या तिन्ही लेअर सिलेक्ट करायच्यात. तर या 3 लेअर तुम्हाला लॉंग प्रेस करून सिलेक्ट केल्यानंतर पुढच्या बिटमार्कवरती जाऊन पेस्ट करायच्यात. आणि मित्रांनो ही जी ब्लॅक कलरची लेअर आहे ती तुम्हाला शेवटपर्यंत एक्सपॅन्ड करायची आहे आणि यातला एक फोटो तुम्हाला ब्लॅक कलरच्या खाली न्यायचा आहे म्हणजे जो आपला टाईल्स आहे तो ब्लॅक कलरच्या खाली न्यायचा आहे. आणि या कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही इथून एकदम सोप्या पद्धतीने आपले फोटो बदलू शकता. तर बघू शकता आपले हे फोटो बदललेले आहे आणि तोच फोटो तुम्हाला खालच्या फोटोत देखील अप्लाय करायचा म्हणजे दोन्ही फोटो आपले सेम असले पाहिजे दोन्ही लेअरचे फोटो. तर बघू शकता काय अशा प्रकारे आपलं PNG ॲनिमेट होत आहे. मित्रांनो मी मधात एक इफेक्ट ॲड केला तो तुम्हाला रेकॉर्डिंग पॉज केल्यामुळे तो दिसला नाही तर तो इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. तुम्हाला तो डाउनलोड मटेरियलमध्ये भेटून जाईल. आणि यानंतर मित्रांनो ह्या बराबर PNG आपल्या बिटमार्कपर्यंत एक्सपॅन्ड करायचं आहे. टायमर या बटनावरती क्लिक करून आणि परत एकदा त्याच प्रकारे तुम्हाला या लेअर पेस्ट करून एक PNG ब्लॅक कलरच्या आपल्या ब्लॉकच्या खाली न्यायचे आहे एक PNG वरती ठेवायचे आहेत आणि परत एकदा तुम्हाला त्याच प्रोसेसने आपले फोटो चेंज करायचे आहेत. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता कलर आणि फिल या बटनवरती क्लिक करून तुम्हाला हे फोटो चेंज करायचे. त्याआधी मी तुम्हाला हे बराबर बीटमार्कवरती ॲडजस्ट करायचे की जेणेकरून आपल्या सॉन्गच्या बीटनुसार आपला व्हिडिओ एकदम बीट सिंक होईल. तर इफेक्ट कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही गॅलरीमधून तोच फोटो सिलेक्ट करायचा आहे आणि तोच फोटो तुम्हाला खालची जी लेअर आहे म्हणजे जे आपले लेअर आहे त्याच लेअरला सिलेक्ट करायचे आहेत. म्हणजे या दोन्ही लेअरला एकच फोटो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती आणि काय अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला व्हिडिओ एकदम रेडी झालेला आहे. तर मित्रांनो बघू शकता किती जबरदस्त आपला हा व्हिडिओ दिसत आहे. आणि मित्रांनो इथे तुम्हाला स्टार्टिंगला जो मी डेमो व्हिडिओमध्ये ग्लो इफेक्ट दाखवला तर तो ग्लो इफेक्ट तुम्हाला सगळ्यात अगोदर हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करायचा आहे आणि तो ग्लो इफेक्ट बनवण्यासाठी तुम्हाला नोड व्हिडिओ एडिटर हे ॲप्लिकेशनची जरूरत पडणार आहे. या ॲपचं मोड ॲप तुम्हाला आपल्या मटेरियलच्या फोल्डरमध्ये भेटेल गुगल ड्राईव्हच्या. तिथून तुम्ही या ॲपचं मोड ॲप डाउनलोड करायचं आहे. इथे तुम्हाला मिनी मोड या बटनावरती क्लिक करायचं आहे, ग्लो या बटनावर क्लिक करायचं आहे आणि सिम्पली तुम्हाला जो अलाइट मोशनमधून आता आपण व्हिडिओ एक्सपोर्ट केला त्या व्हिडिओला ॲड करायचं आहे. इथे बघू शकता आणि इथे तुम्हाला वरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे बघू शकता तुम्हाला थ्रेशोल्ड थोडंसं वाढवायचं आहे. काय अशा प्रकारे बघू शकता म्हणजे जे आपल्या स्टार्टिंगचे इमोजी आहेत त्या ग्लो झाले पाहिजेत आणि यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून द्यायचा आहे. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला जरा देखील आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जर तुम्हाला अशाच प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ एडिटिंग बघायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया एका न्यू व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.